आज याही ठिकाणी मतदान सुरू आहे। सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे आणि भाजप महायुतीचे उमेदवार अक्षय कर्डिले यांनी सकाळीच आपल्या मतदानाचा हक्क बजावला। आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या या जागेवर ही पोटनिवडणूक होतीये। शिवाजीराव कर्डिले यांनी केलेली कामं, जनतेचा त्यांच्यावर असलेला विश्वास याच माध्यमातून आपल्याला जनता निवडून देईल असा विश्वास अक्षय कर्डिले यांनी मतदानानंतर व्यक्त केला। एक क्षण जो साहेबांसोबत मी व्यक्त केला, त्या सगळ्या आठवणी आल्या। त्या चिन्हा समोर ज्यावेळेस मी बटन दाबत होतो त्यावेळेस साहेब दिसले। साहेबांची आठवण आज प्रत्येकाला होतीये, कारण की आज जे मतदान मला सर्व घडतंय हे प्रत्येकाच्या मनामध्ये साहेबांचं एक भावना आहे, प्रेम आहे। आज प्रत्येक जण ह्या मताच्या रूपात ते साहेबांच्या प्रती असणारं प्रेम हे व्यक्त करणार आहे।